ऐकू येतोय ना हा आवाज? हा आवाज आहे सगळ्यात झणझणीत बोंबील ठेचा फ्रायचा. बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट. चला दाखवते कसे बनवले. वाव, मला तर कंट्रोलच होत नाही आहे. मी जाते या झणझणीत बोंबील ठेचा फ्रायचा आनंद घ्यायला. तुम्ही कधी बनवताय मग? रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी बनली होती. आणि हो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.